नमस्कार, आपलं स्वागत आहे लोकमत ऑक्सिजनमध्ये. सो काही लोकांना जाड आणि ठळक भुवया असतात, पण खूप साऱ्या लोकांना त्याला छान करण्यासाठी बरंच काम करावं लागतं. पण जर तुम्हाला काही त्वचेचं इन्फेक्शन असेल किंवा तुम्ही तुमचे आयब्राऊज जास्त प्लग करत असाल किंवा काही कारणास्तव त्या भुवया त्याचे केस ते गळत असतील, तर अशा काही युक्ती आणि तंत्र आहेत ज्या आपल्याला त्या वाढवण्यास किंवा त्या दाट करण्यास मदत करतील. तर आपण ते कसे करू शकता हे तुम्हाला आम्ही सांगूच, पण त्याआधी लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. सो पाहूयात ते काय हॅक्स किंवा काय टिप्स आहेत. तर पहिलं म्हणजे समस्येच्या मुळाशी जाऊन पातळ जे आपले ब्राउज आहेत त्याचा काय प्रॉब्लेम आहे तो पहा. सो आता काही लोकांकडे अनुवांशिकदृष्ट्या खरोखर पातळ लाईट आयब्राउज असतात, पण जर तुमचे जाड आयब्राउज असतील आणि त्यांची जाडी कमी झाली असेल तर तुम्हाला त्याचं कारण समजून घेणं आवश्यक आहे. अनेक कारणांमुळे भुवयाचे केस कमी होतात, ॲलर्जिक प्रतिक्रिया किंवा ऑटो इम्युन डिसऑर्डर किंवा फंगल इन्फेक्शन. म्हणून आपण कोणताही उपाय करण्यापूर्वी आपल्याला पातळ भुवयांमागील नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या आहे समजून घेणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे चिमटा वापरा, कात्री वापरणं बंद करा. सो आपण आपल्या ब्राउजवर कात्री वापरत असल्यास तर आता चिमटा वापरण्याचा प्रयत्न करा. सो पुढच्या 10 ते 15 आठवड्यांसाठी आयब्राउजपासून हाताला लांब ठेवा आणि नवीन वाढ होण्यास थोडा वेळ द्या. सो कात्री फक्त आयब्राउजच्या वरचे केस कापण्यासाठी वापरा, पण शेप देण्यासाठी मात्र चिमट्याचा वापर करा. आणि जर आपल्याला असं वाटलं की आपल्या आयब्राउजना योग्य दिशेने वाढवणं गरजेचं आहे तर तुम्ही आयब्राउज कंडिशनर किंवा आयब्राउजचं तेल वापरू शकता. ही उत्पादनं आयब्राउजच्या केसांची लवचिकता सुधारतात आणि त्याऐवजी त्यांना तोडण्यापासून प्रतिबंधित करतात. सो आपण चांगल्या वाढीसाठी दिवसात 2दा एरिंडल तेल देखील घालू शकता. जर तुमच्या आयब्राउजमध्ये गॅप असेल तर तिथे तुम्ही जेल किंवा काजळ लावू शकता जे वॉटरप्रूफ असेल आणि आयब्राउजना त्रास पण होणार नाही. सो एक तर तुम्ही उत्पादने वापरू शकता किंवा तुम्ही काही हॅक्स म्हणजे आयब्राउज किंवा काजळ, एक पेन्सिल येते ती सुद्धा तुम्ही वापरू शकता आयब्राउजना जी जाडी आहे, लाईट आयब्राउज आहे ते भरण्यासाठी. तर जर तुमचा लाईट आयब्राउज आहे तर तुम्ही कोणते हॅक्स करता आणि मुळातच महिलांनी काय हॅक्स करायला पाहिजे चांगले आयब्राउज दिसण्यासाठी, तुम्ही कोणत्या हॅक्स वापरता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि असे कोणते व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला सुचवा. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि लोकमत ऑक्सिजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत शिंदेसह रुपाली शिंदे, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.